मुक्ताई धबधबा, एक निसर्गरत्न गुपित जे अजूनही लोकांच्या नजरेआड आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या डोमागावाजवळ घनदाट जंगलामध्ये लपलेला हा धबधबा पावसाळ्यात विशेष रूपात दिसतो. पावसाचे थेंब पडू लागले की इथला प्रवाह जागा होतो आणि मग सुरू होतो एक अविस्मरणीय झरा मुक्ताईचा. इथपर्यंत पोहोचण्यासाठी थोडा थकवा जाणवतो, पण एकदा वर पोहोचलात की थकवा नाहीसा होतो आणि उरतं फक्त निसर्गाचं सौंदर्य. हे दृश्य तुमच्या मनालाही भिडलं असेलच, तर मग अशीच नवीन नवीन ठिकाणं पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.